नमस्कार. आज आपण करणार आहोत खानदेशी पालक भजी. त्यासाठी लागणारे साहित्य: मीठ, पालक, मिरची, ओवा, तिखट, हळद, चणा डाळ पीठ, सोडा, तांदळाचे पीठ, पाणी. आता आपण पालक घेऊया. त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकू. बेसन पीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचे पीठ टाकू. हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतले आपण, ते टाकू आता. ओवा, चिमूटभर सोडा, हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, बॅटर हे आपल्याला कोरडंच बनवायचं आहे. सर्व साहित्य एकत्र करून घेऊ त्याच्यामध्ये. आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ हे कोरडंच भिजवायचं आहे. जास्त पातळ पीठ भिजवायचं नाही आहे. पालक भजीचं मिश्रण तयार आहे आणि तेलही तापलेलं आहे. आता आपण भजे तळून घेऊया. भजे आपल्याला चांगले कुरकुरीत आणि लालसर होऊ द्यायचे. कुरकुरीत पालक भाजी तयार आहेत. रेसिपी आवडल्यास नक्कीच करून पहा आणि सोनल रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.